कारण आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपण मागचा विचार करत नाही, आपले घरचे वाट बघत असतात हे आपण पण विचार करत नाही. आणि जेव्हा आपण घरी येऊन हे जेव्हा कळतं आपल्याला, घरातले ओरडतात, आपल्याला राग येतो, पण ते त्यांचं पण साहजिक आहे. कारण आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपण मागचा विचार करत नसतो, आपण फक्त एन्जॉय करत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश संतोष गोसावी. खूप खूप स्वागत आहे आपल्या वंडर विथ सिद्धेश यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सगळ्यात प्रथम आधी माझ्या चॅनलला अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. पहिल्यांदा व्हिडिओ बघा आणि नंतर सबस्क्राईब करा. हे आहे इंस्टाग्राम आय डी. इथे पण जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता इंस्टाला रील्स बघून. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ आहे आणि तो पण घरामध्ये. 4 दिवस खूप कंटाळा आला. बाईक मला वाटतं फक्त मी वॉश करायला घेऊन गेलो, त्यानंतर बाईकला हात लावला नाहीये, तो म्हणजे पायामुळे. आणि माझा पाय बऱ्यापैकी वाचलेला आहे. तो खास करून हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतोय मी की काही आपल्याला अनुभव जे येतात ते लोकांपर्यंत आपण शेअर करायचे, म्हणजे जेणेकरून आपली मित्रमंडळी सावध होतील. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सेफली घरी आलेलो मी. संडेची राईड होती. जशी मी सबस्क्रायबर राईड ऑर्गनाईज करतो, ग्रुप राईडला जातो, माझ्या मित्रांसोबत जेव्हा राईडला जातो तेव्हा कसं असतं, ग्रुप राईड म्हटलं तर आपण सगळे एकत्र बाहेर निघायचं आणि एकत्र येताना यायचं, ह्या हिशोबाने माझी राईड असते. आणि कोण कधी प्रॉब्लेममध्ये असला काय असं त्याला आपण एकटं टाकत नाही. तर अशीच संडेची राईड मस्त झालेली, मजा आलेली. तो एक गाव असा होता की त्याच्यामध्ये काही कथा दडलेल्या होत्या. ते खूप लोकांना आवडल्या, खूप मजा केली, धमाल केली. आणि पाऊस चालू झाला. पाऊस झाल्यानंतर आम्हाला थोडीशी ऑफ रोडिंग करायची होती आणि सगळ्यांची इच्छा होती, असं माझं पण नाही, कारण माझी ॲडव्हेंचर आहे म्हणून माझी इच्छा नाही, सगळ्यांची इच्छा होती की जाताना आपण थोडंसं एक ऑफ रोड, जंगलमध्ये होता रोड, तो जरा आपण मजा करत करत आपण घरी जाऊ असं ते ठरलेलं. आणि आम्ही गेलो बऱ्यापैकी मस्त, सगळेजण गेलेले. आणि काय असतं, वेळ काळ असते, माहीत नाही, आता आपण ते बोलू शकत नाही, पण आल्यानंतर ते होतंच, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. पण बऱ्यापैकी निभावलं, ते पण माझ्या रायडिंग बूटमुळे. म्हणून मी तर म्हणतो, जर आता जे नवीन नवीन मोटो ब्लॉगर असतील, रायडर असतील, बायकर्स असतील, तर सर्वात प्रथम मी तर म्हणतो ना, थोडे पैसे टाका आणि चांगल्यात चांगलं ब्रँडेड, एकदम ब्रँडेड असं नाही पण सेफ्टी पाहिजे. जे पण तुम्ही रायडिंग जॅकेट घ्याल, रायडिंग पॅन्ट घ्याल, रायडिंग बूट्स घ्याल, रायडिंग ग्लव्स घ्याल, ते सेफ्टी पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सहसा दुखापत झाली नाही पाहिजे तुमच्या बॉडीला. एवढं तरी थोडंसं पैसे टाकून आपण रायडिंग गिअर्स घेतले पाहिजे. आणि तो माझे रायडाचे कोरडा कंपनीचे बूट होते, रायडिंग बूट. त्या बूटमुळे मी बऱ्यापैकी वाचलो, कारण HD बाईक एवढी हेवी आहे, एवढी जड आहे, माझ्या ॲडव्हेंचर बाईकपेक्षा पण जड आहे ती बाईक. पूर्ण त्याचं जे इंजिन होतं, ते इंजिनचं जे इंजन गार्ड असतं, ते गार्ड माझ्या पूर्ण पायावरती, आणि पायाखाली दगड होता, आणि दोघांच्या मध्ये माझा पाय भेटला. आणि मला वाटतं 7 ते 8 सेकंद पूर्ण बाईक माझ्या पायावरती आहे. मी हळूहळू पाय काढला. जेव्हा मी उभा राहिलो तेव्हा मी समजलो की 100% हा पाय माझा मुरगळलेला असेल किंवा नसा दाबल्या गेलाय, त्यामुळे मला ते 100% पेन होणारच होतं. पण मी तेव्हा काय वाटलं नाही. त्या जोशमध्ये मी पनवेलपर्यंत आलो बाईक घेऊन. सगळे सुखरूप पोचले घरी, सगळ्यांच्या बाईक निघाल्या, मस्त झालं. पण HD बाईकने आम्हाला खूप कंटाळा दिला, कारण बाईक अशी मी पहिलीच बघितली, ती पुढचा जो टायर आहे आणि त्याचा जो मडगा, त्या टायर आणि मडगाच्या मध्ये अजिबात गॅप नाही. म्हणजे तुमचं फक्त हे एक बोट जात होतं आमचं. आणि एवढी माहित नाही ती चिकट माती असेल, काही असेल, पण ती माती एवढी साचली ना, म्हणजे 2-3 किलोमीटर चालवल्यानंतर ती माती एवढी खाल्ली टायरने की ती अशी रोल होऊन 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 मडगाला एकदम चिपकली वरती, आणि पूर्ण टायर ब्लॉक केला तिने त्या मातीने, आणि एवढी चिकटली की ती निघत नव्हती. आणि जशी आम्ही पुढे घेऊन जायचो बाईक, तशी ती माती खायची परत, आणि परत ती ते व्हील होतं पुढचं पूर्ण ब्लॉक व्हायचं. त्यामुळे आम्हाला समजलंच नाही 3-4 किलोमीटर नंतर आम्हाला कळालं की हे पुढचं जे चाक आहे ते फिरतच नाहीये. मग त्याच्यानंतर आम्ही बघितलं तर एवढी माती की सगळेजण आपले मातीच काढतायत, काठीने माती काढतो. तो जो गाव होता, त्या गाव असं आहे, तिकडे काहीच नव्हतं, आजूबाजूला पाणी नाही, विहीर नाही, किंवा कोणाचं घर नाही की कुठून बाबा काहीतरी जाऊन आणायचं, किंवा आम्हाला एवढं पण क्लिक नाही झालं की बाबा मडगाळ काढू आणि डायरेक्ट पुढे जाऊ, तेवढं पण आम्हाला क्लिक होत नव्हतं. एवढा प्रॉब्लेम झाला आणि वैतागले सगळे. 2 तास आम्हाला मातीमध्ये गेला, माती काढायला. आणि मग म्हणता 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 बरीचशी माती काढली, आणि मला वाटतं 400 का 500 मीटरवरती आपला मेन रोड होता, जो डांबरीकरण, ज्या आम्हाला त्या रोडवर पोचायचं होतं. आणि परत थोडीशी माती कुठेतरी साचलेली, ती पण मी काढली. आणि मग जो SD वाला होता तो बोलला, दादा आता एवढी बाईक तू बाहेर काढली, थोडी मला वरती घेऊन दे. आणि थोडासा असा चढण होता आणि एकदम खडबडीत रोड होता, चढण होता. तर मी बोललो ठीक आहे, म्हटलं हिला मीच घेतो आणि चढावाला थोडंसं दगडामध्ये घालतो, म्हणजे त्या आपटून वगैरे माती निघेल.
म्हणून मी ती माती काढायला गेलो आणि बऱ्यापैकी चढाव चढलो आणि चढावच्या एंडिंगला बरोबर गाडी तिथेच स्टॉप झाली, थांबली लगेच. आणि थांबल्याबरोबर मी गाडी खूप कंट्रोल केली डाव्या पायावरती. पण ओबडधोबड रस्ता असल्यामुळे पाय माझा परफेक्ट जमिनीवर लागला नाही आणि लागल्यामुळे मी कंट्रोल केली बॅलन्स होत नव्हती. म्हणून मी हळू ती बाईक अशी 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 झोपवल्यावर काय आलं, आणि जो पाय होता तो पाय असा झाला फोल्ड. आणि फोल्ड झाल्यामुळे एक पाय राहिला वरती आणि एक पाय पूर्ण खाली गेल्यामुळे ते दगड आणि परत ते स्क्रॅच गार्ड होतं त्याच्या मधोमध भेटला आणि पूर्ण ते मला वाटतं नसा दाबल्या गेल्या. आणि एवढा सूज नाही आली, कुठे सुजला नाही. मी तिला बरोबर माझ्या बाईकला पनवेलपर्यंत कसा करून घेऊन गेलो. म्हणजे जी आपली टाच असते ते टाचेने मी गिअर शिफ्ट करायचो, एवढी हालत खराब झालेली. आणि पूर्ण तो जाम झाला आणि पनवेलला येईपर्यंत हालत खराब झाली. नंतर मी समजलो की मी डोंबिवलीपर्यंत बाईक घेऊनच जाऊ शकत नाही. मी बाईक तिथेच मित्राजवळ ठेवली. लगेच आम्ही डॉक्टरकडे गेलो. तिथे पेन किलरचं इंजेक्शन घेतलं, कारण पाय मला लावायलाच भेटत नव्हता. जमिनीला टेकवला की एकदम कळा मारायच्या. आणि मग तिथून मी बाईक ठेवली मित्राकडे, इंजेक्शन घेतलं, ओला केली आणि ओला करून मी घरी आलो. पण त्यानंतर मी एक शिकलो की ग्रुप राईड असेल किंवा सोलो राईड असेल, काही असेल तर जे पण असेल, आपल्या जीवाची काळजी तर पहिलीच पाहिजे. आणि जर राईडला निघायचं असेल, जर तुम्हाला राईड आवडत असेल बाईक राईड, तर सेफ्टी गिअर इम्पॉर्टंट आहेत. ते हेल्मेट मी तर म्हणतो 2,000चं असू दे नाही तर 10,000चं असू दे, हेल्मेट चांगलंच पाहिजे. आणि रायडिंग गिअर जॅकेट आपण म्हणतो, पण थोडेसे पैसे टाकून आपण चांगलं जॅकेट घेतलं तर बेस्ट होईल. रायडिंग गिअर्स प्रॉपर जर असतील तर तुम्ही बिंदास राईडला बाहेर पडा. कारण आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपण मागचा विचार करत नाही, आपले घरचे वाट बघत असतात हे आपण पण विचार करत नाही. आणि जेव्हा आपण घरी येऊन हे जेव्हा कळतं, आपल्याला घरातले ओरडतात, आपल्याला राग येतो, पण ते त्यांचं पण साहजिक आहे. कारण आपण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपण मागचा विचार करत नसतो, आपण फक्त एन्जॉय करत असतो, राईडची मजा घेत असतो. पण बाबा घरचे आपली काही माणसं ती वाट बघत असतात. त्या हिशोबाने आपल्याला आता फिरायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. 100% राईड तर बंद होणार नाही, राईड तर चालूच राहतील. थोडासा पाय बरा होईपर्यंत, कारण माझा जो पाय आहे, जो ज्या पायाला मार लागलाय आणि जो पाय माझा दुखावलाय तो ॲक्च्युली पाय नाजूक आहे. कारण लहानपणी पहिलीच असताना माझा तो पाय माझा जो लहानपणी असताना हा पाय पूर्ण मोडलेला होता आणि तो कसा एकदा उभा झालोय. त्यामुळे तो पाय एकदम नाजूक आहे. त्यामुळे त्या पायाला खूप सांभाळावं लागतं. त्यामुळे ह्यापुढे मी लक्षात ठेवेन. त्यामुळे एक ट्रिक लक्षात आली माझ्या, आणि ती ट्रिक माझ्या लक्षातच होती की अशा वेळी काय करायचं. जर बाईक आपल्या बाहेर जाते, कंट्रोलच्या बाहेर आहे, आपल्याला झेपत नाही आणि जर वाटते आपल्याला, तर आपण सरळ बाईक सोडायची, जम्प करायची आणि आपण कुठेतरी पडून घ्यायचं. बाईकला काही होत नाही. बाईक काय झालं तरी आपण बाईकला काहीतरी करू शकतो. आपल्या बॉडीला काय झालं तर आपण खूप प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. त्यामुळे अशा वेळी सगळ्यात बेस्ट आहे, जर तुम्हाला वाटतंय माझ्या कंट्रोलच्या बाहेर बाईक जाते, मला आता बॅलन्स करता येत नाहीये किंवा मी कंट्रोल हिला करू शकत नाही, तर सरळ बाईक सोडा आणि जम्प करा, सगळ्यात बेस्ट. पण तेव्हाच्या तेव्हा ते क्लिक झालं पाहिजे. काही लोकांचे होत नाही क्लिक, ऍक्च्युली होत नाही, माझ्या पण होत नव्हतं. पण तेव्हा पण मी जम्प मारण्याच्याच हिशोबात होतो, पण माझे पायच नाही लागले, ओबडधोबड रस्ते असल्यामुळे प्रॉब्लेम झाला. त्यामुळे आता ह्याच्या पुढे खूप लक्षात ठेवलं पाहिजे की रायडिंग गिअर्स इम्पॉर्टंट आहेत. गिअर शिवाय बाहेर पडायचंच नाही. आणि ते बूट होते म्हणून मी खूप वाचलो, आणि ते बूट अजून पण मी क्लीन केले नाहीयेत. म्हणजे विचार करा, मंडेला दुसऱ्या दिवशी बाईक आणली, पण मंडेला आल्यानंतर पण मी कुठे बाहेर नाही, फक्त वॉश केली बाईक. त्यामुळे पहिलं सर्वात प्रथम आधी मला बूट क्लीन करायचे आहेत, मस्त पॉलिश करायचे, कारण मोस्टली एक सोलो राईड होणार आहे माझी 4 दिवसाची, असा विचार चालू आहे. बघू, लोकेशन ठरलं नाहीये, पण नक्की होणार. कारण बाहेरचं वातावरण आता छान झालंय, थंडी पण चालू झाली आहे, त्यामुळे नक्की सोलो राईड चालू होतील. पण थोडासा पाय अजून पेन करतोय माझं, त्यामुळे थोडे दिवस थांबलोय, आराम घेतोय. उद्याचा पण रविवार आराम, त्यामुळे पुढच्या नेक्स्ट वीकमध्ये नक्की एक सोलो राईड होणार आहे. सो हा व्हिडिओ, परत भेटू लवकरच कुठल्या तरी नवीन मोठं ब्लॉगिंगमध्ये. बाय बाय.